नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरमईचं कालवण. चला तर मग सुरमईचं कालवण बनवायला सुरुवात करूया. सुरमई फिश आम्ही या ठिकाणी खरेदी करून आणलेलं आहे ना. त्यांच्याकडूनच आम्ही कटिंग करून घेतली. घरी आल्यावर आम्ही स्वच्छ अशी मिठाच्या पाण्याने धुवून घेतले. आणि मच्छीचे सार करण्यासाठी आपल्याला कांदा यामध्ये जरा कटिंग करून टाकायचा. आल्याचा एक छोटासा तुकडा टाकायचा, 4 लसूण आहे त्याच्या पाकळ्या टाकायच्या, थोडीशी कोथिंबीर टाकायची, हळद अर्धा चमचा टाकत आहोत, 2 चमचे धने पावडर, 3 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहोत, 3 चमचे लाल मिरची. जर आपल्याला जास्त तिखट पाहिजे तर 1 चमचा अजून ॲड केला तरी चालेल. तर लावून घेऊया. हे पहा, मिरची पावडर मस्त प्रकारे या ठिकाणी मिक्स झालेली आहे मिक्सरमध्ये. यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं. एक वाटी किसलेलं खोबरं पुरेसं आहे. ते थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सर लावून आणायचं. हे पहा, थोडं पाणी टाकून आम्ही या ठिकाणी मच्छीचं कालवण बनवण्यासाठी, सार बनवण्यासाठी वाटण तयार झालेलं आहे मिक्सरमध्ये. चला आपण मच्छीचं वाटण वापरून सार बनवूया. मच्छीचं सार बनवण्यासाठी आम्ही जी मच्छी आणली आहे, सुरमई आणली आहे, त्याच्या पाठीकडचं, डोक्याकडचा आणि शेपटीकडच्या भागाचा आम्ही कालवण बनवत आहोत, म्हणजे त्याच्यापासून सार बनवणार. या ठिकाणी आम्ही एक पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे मोठा असा टोप ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. एका लसणीच्या पाकळ्याचे आम्ही काही तुकडे केलेले आहे ते या ठिकाणी टाकलेले आहे. म्हणजे कापून घेतली एक लसूण आणि मग त्या गरम तेलामध्ये टाकली आणि मग काही कढीपत्त्याची पाने टाकत आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला जे वाटप बनवलेलं आहे ना, ते या टोपामध्ये टाकायचं आहे. वाटप टाकल्यानंतर जरा हे परतून घ्यायचं. पण मिक्सरच्या मांड्यामधलं सर्व वाटप आम्ही या टोपामध्ये ॲड केलेलं आहे. हे सर्व वाटप जे आहे आपल्याला चांगलं असं भाजलं गेलं पाहिजे. आणि मग मगाच्याच मिक्सरच्या मांड्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते पाणी ह्या टोपामध्ये टाकायचं आहे. त्याच्या साहाय्याने चांगलं ढवळून घ्यायचं, जेणेकरून वाटप चांगलं असं मिक्स होईल. छान असं ढवळून झालेलं आहे. आणि 4-5 कोकमाची, हे बघा, अशा प्रकारे कोकमा आपल्याला यामध्ये जरा खोलून टाकायचे आहे. मच्छीच्या कालवणाला खूप चांगली चव येणार. आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आपण पाहू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये या टोपामध्ये पहा, जे मच्छीचं डोकं आणि शेपटीकडील भाग आम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते आपल्याला या कालवणामध्ये सोडायचं आहे. चला सोडूया आपण. एक पीसेस आपल्याला यामध्ये सोडायचे आहे. पीसेस सोडून झाल्यानंतर बाकीचे सर्व पीसेस आम्ही हळूहळू सोडत आहोत. टोपामधील सर्व मच्छीचे पीसेस आम्ही ह्या टोपामध्ये शिजत ठेवले आहे. 5च मिनिटं लागतात या कालवणात मच्छीला शिजायला. आपल्याला फक्त ही उकळी ह्या टोपामध्ये यायला द्यायची आहे, जेणेकरून आपली ही मच्छी चांगल्या प्रकारे शिजेल. उकळी तर येतच आहे आणि मच्छीसुद्धा चांगली अशी परतून झालेली आहे. फक्त कुस्करायला द्यायची नाही आहे. मच्छी एकदा कालवणामध्ये सोडल्यानंतर 10 मिनिटांसाठी गॅस स्लो करायचा आणि शिजायला द्यायची. म्हणजे या कालवणात मच्छी 10 मिनिटांसाठी शिजायला द्यायची. आपण पाहू शकता या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहेत. आपल्या मच्छीचं कालवण छान प्रकारे तयार झालेलं आहे. चांगली उकळी सुद्धा येत आहे. मी जवळून दाखवतो. वाव, खूपच छान पद्धतीने आम्ही कोकणी मालवणी पद्धतीचं असं मच्छीचं कालवण बनवलेलं आहे. कालवण आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे पहा, मच्छी बघा किती सुंदर सुरेख या कालवणामध्ये शिजलेली आहे. हे पहा, सुरमई. सार टाकायचं आहे. चांगली अशी सुरमई शिजलेली आहे. तर आपल्याला दाखवण्यासाठी हे दाखवत आहोत. वाव, खूपच सुंदर हे मच्छीचं कालवण, सुरमईचं कालवण आपण पाहू शकता.
ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.